पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे निकाल हे अंतिम टप्प्यात आलेले आहे आणि जवळजवळ भाजपच्या सर्व जागांवरती या भाजपच्या उमेदवारांचं हे विजय झालेला आहे आणि या विजयानंतर आपण बघितलं तर भाजपा कार्यालयाचा जल्लोष जो आहे सुरू करण्यात आलेला आहे। सर्व जे विजयी उमेदवार आहेत कार्यकर्ते आहेत ते भाजपा कार्यालयात येऊन आणलेले आहेत। मोठ्या संख्येने होऊन आणलेले आहेत। माझ्या पाठीमागे बघू शकाल जे आहे ते रॅलीची तयारी आहे ती भाजपकडून करण्यात आलेली आहे। कार्यकर्त्यांची गाड्या मोठ्या प्रमाणावर सजवण्यात आलेल्या आहेत। फटाके देखील फोडून हा जल्लोष साजरा होत आहे। भाजपा कार्यालयात मोठे जी कार्यकर्त्यांची संख्या आहे ती वाढू लागलेली आहे। जल्लोष गुलाल उधळून फटाके फोडून त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात हा जल्लोष साजरा करत आहेत। पूर्ण जर विजयाचा जर आपण बघितलं तर अगदी व्हाईट वॉश आहे तो भाजपने या ठिकाणी दिलेला आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो अगदी मोठा आहे। अगदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने जे आहेत ते वैभवडी दाखल झालेले आहे। सकाळपासून अगदी पाहिलं तर कार्यकर्त्यांची गर्दी आहे ती निकाल ऐकण्यासाठी होती। आता मात्र जल्लोषासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने दाखल झाले। आपल्यासोबत ज्या भुईबावडा मतदारसंघ आणि कोळपे जिल्हा पंचायत समितीच्या मतदारसंघातून विजयी झालेले ज्या उमेदवार आहेत सुवर्ण संसारे मॅडम, काय सांगाल विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय द्याल? माझा विजय हा माझ्या कोळपे मतदारसंघातील जनतेचा आहे, तसेच ज्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री नितीशजी राणे साहेब यांच्या सर्वांचा विजय। मॅडम, दुसऱ्यांदा तुम्ही पंचायत समितीच्या सभागृहात जाणार आहे, काय सांगाल याबद्दल? खूप आनंद आहे। आपण जर पाहिलं तर या विजयाचा जल्लोष करण्यासाठी जिल्हा परिषदच्या माजी सभापती शारदा कांबळे मॅडम आहेत। मॅडम, काय सांगाल विजय मिळवला आहे आणि मोठा विजय आहे सुवर्ण संसारांनी मिळवला, त्या विजयात तुमचा देखील मोठा वाटा आहे, काय विजयानंतर आपली प्रतिक्रिया असणार आहे? नमस्कार। या ठिकाणी कोळपे जिल्हा परिषद म्हटले तर नितीशजी राणे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी आता भाजप पूर्ण वातावरण असल्यामुळे एकत्रित तिथली जनता जी आहे ते नितेश साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील यांच्या कार्यकर्तृत्वावर खुश आहेत आणि त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच होता। आता तर दुसऱ्यांदा सभागृहात जात असताना त्यांना पुन्हा एकदा आपल्या कोळपे मतदारसंघातील सर्व जनतेने पुन्हा एकदा लोकसेवा करण्याची संधी दिलेली आहे। या विजयाचं श्रेय कोणाला द्याल? या विजयाचं श्रेय संपूर्ण विजयाचं श्रेय तसं म्हटलं तर आदरणीय नितेशजी राणे साहेब आणि आमच्या कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते आणि मतदार यांना ह्या विजयाचं श्रेय जाईल। आता आपण मॅडम दुसऱ्यांदा पंचायत समितीला जाणार आहेत, काय लोक काही प्रश्न तिथे आहेत जे त्या सभागृहात मांडावे असं आपल्याला वाटतंय? या ठिकाणी मॅडम पहिल्यांदा सुद्धा सभापती झालेला आहेत आणि मागचा अनुभव त्यांचा काहीशी आहे आणि आता पाहिलं तर पुन्हा एकदा त्यांना ती संधी मिळालेली आहे। जे त्यांचे आपले मार्गदर्शक आहे सर्व, त्यामध्ये नाशिरबाई असतील, साठेदादा असतील, पालकमंत्री असतील, त्याचबरोबर सर्व पंचायत समिती आमच्या कोळपे जिल्हा परिषदेचे सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली उर्वरित सर्व काम या सगळ्यांच्या सहकार्यात मॅडम नक्कीच मार्गी लावतील यात काही शंका नाही। धन्यवाद कांबळे मॅडम। आपण जर पाहिलं तर त्यांचं देखील या विजयात संसारांचा मोठा वाटा होता आणि आपण ते म्हणाले की या विजयाचं सर्व जे श्रेय आहे ते भाजपा कार्यकर्ते पालकमंत्री नितेश राणे, नारायण राणे यांच्या त्यामुळे जी विकास कामे या मतदारसंघात झालेली आहेत ती विकास कामांमुळे तिथील जनतेने भाजपला साथ दिलेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने आहे संसारे या विजयी झाल्याचं त्यांनी आता आपल्याशी बोलताना सांगितलं। यानंतर पाहिलं तर मोठ्या संख्येने आपण पाहिलं युवा कार्यकर्ते जे आहेत ते या कार्यालयाच्या समोर जल्लोष करताना दिसतात आपल्याला आणि एकीकडे डीजे आहे, ढोल पथक आहे, त्याचबरोबर हलगी आहे, अशा विविध साधनांनी इथे जो जल्लोष आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून केला जाते आणि मोठा सेलिब्रेशन जे आहे भाजपा कार्यकर्त्यांकडून केलं जातं आणि कार्यालयात अगदी गुलालाची उधळण जी आहे ती सुरू आहे। आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत महेश संसारे आहेत, त्यांच्या पत्नी दुसऱ्यांदा पंचायत समितीत निवडून आलेल्या आहेत, काय सांगणार संसारे साहेब? पार्टीच्या कार्यकर्त्यांची आदरणीय नितीश राणे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी श्रेय देतो। निवडणूक
तमाम योग्य प्रकारे जे यांनी सांगितलं की हा विजय आता